नमस्कार मित्रांनो, मी किरण रमेश क्षीरसागर. मी नाशिक रोड येथे राहणारा. माझं शिक्षण नाशिकमध्ये झालं. मी कॉलेज ग्रॅज्युएशन नंतर डिप्लोमा कंप्लीट केला मी सिव्हिलमध्ये. आणि त्यानंतर वडिलांचे सिव्हिलचे कामं चालायचे आहेत, त्यामुळे मी पण सिव्हिल व्यवसायातच उतरलो, बांधकाम व्यवसायामध्ये. आणि त्यानंतर बांधकाम व्यवसाय चालू होता, व्यवस्थित चालू, सगळं व्यवस्थित होतं. पण कधी कधी असं व्हायचं की कधी काम असायचं, कधी काम नसायचं. यामुळे मग म्हटलं असं तर आपलं चालणार नाही. वडील प्रेसला कामाला असल्यामुळे वडिलांचं चालून जायचं. पण म्हटलं आपण ह्या व्यवसायात उतरलो आहे तर आपलं तर असं चालणार नाही, कधी आज काम आहे उद्या काम नाही म्हणून. आणि बऱ्याचशा अडचणी पण खूप यायच्या कामामध्ये. मग त्याच्यानंतर काय झालं की एक गव्हर्नमेंटने एक चांगला निर्णय घेतला की प्लास्टिक बंदी, पर्यावरणपूरक असं हे प्लास्टिक बंदीचा निर्णय घेतला गव्हर्नमेंटने. मग त्यामुळे मग एक संधी, असं मला वाटलं की एक संधी निर्माण झाली आपल्यासाठी. म्हणून मग मी प्लास्टिक बंदी असल्यामुळं मग मी नवीन व्यवसाय काहीतरी चालू करू या हिशोबाने मग मी काय केलं, मी पेपर बॅग प्रोडक्शन, कागदी पिशव्या बनवायचं प्रोडक्शन, हा व्यवसाय माझ्या डोक्यात आला. आणि त्याचं मी सगळा मग हे करत गेलो, हळूहळू त्याची माहिती घेत गेलो. पेपर बॅग व्यवसायामध्ये आपल्याला काय करता येईल, कसं करता येईल, आपल्याला प्रोडक्शन कसं करता येईल. महाराष्ट्र बँकेने पण मला बरीच हे केलं. आणि मी जेव्हा हे केलं, सगळा प्रोजेक्ट वगैरे बनवला माझ्या व्यवसायाचा. आणि प्रोजेक्ट बनवून मग मी बँकेत जेव्हा सादर केला तर माझं लोनही मंजूर झालं. लोन मंजूर झाल्याच्यानंतर मग मी पेपर बॅग प्रोडक्शनचं काम चालू केलं. यामध्ये माझ्या वडिलांनी पण मला खूप सपोर्ट केला. माझे वडील करन्सी नोटर्समध्ये कामाला होते. आणि वडिलांनी मला म्हणजे सगळा सपोर्ट वडिलांनीच केला, आणि वडिलांमुळेच मी आजपर्यंत इथं आहे. नमस्कार, मी रमेश सुंदरलाल क्षीरसागर. माझ्या मुलाचा व्यवसायामध्ये मी मदत करतो. त्याला ज्या काही अडीअडचणी आल्या त्या आता म्हणजे त्यांनी सांगितल्याच, तरी पण मी माझ्या परीने त्याला कामात मदत करतो, पेपरमध्ये मदत करतो, कुठलं काही अडीअडचणी आल्या त्याला मदत करतो. आम्हाला सर्वप्रथम लोनला प्रॉब्लेम आला होता, अडचणी आल्या होत्या. पण महाराष्ट्र बँकेत आम्ही गेलो. महाराष्ट्र बँकेत तिथे थोडं समजून सांगितलं की बाबा असं आहे, हा गृहउद्योग आहे आणि हा पर्यावरणपूरक उद्योग आहे. आम्ही पर्यावरणाला मदत करतो, त्यासाठी पेपर बॅगचं जे आम्हाला युनिट करायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही आम्हाला लोनला मदत करा. तर त्या महाराष्ट्र बँकेच्या साहेब लोकांनी पण, मॅनेजर वगैरेंनी थोडा आमचा याचा विचार केला. आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा नाही, हे खरंच चांगलं काम आहे, पेपर उद्योगामध्ये लोक नाही आहे जास्त, तर तुम्ही आम्हाला लोन द्यायला काय हरकत नाही. मी त्यांना माझी सिक्युरिटी सांगितली, बाबा मी स्वतः नोकरदार आहे, मी त्यांना गॅरंटर होतो, तुम्ही मला लोन द्यायला काहीच हरकत नाही. माझं कामाचं शेड्यूल असं चालू होतं. सकाळी मी 9 वाजता शॉपवर येतो. त्यानंतर लेबर येतात, 2 लेबर येतात आपल्याकडे कामाला माझ्याकडे. ते आल्याच्यानंतर मग सगळं कामाला सुरुवात होती. मशीन वगैरे चालू होतं, सगळी सेटिंग केल्या जाते पेपरची, पेपर रोल लावला जातो. त्यानंतर ज्या साईजची आपल्याला काढावं लागतात बॅग, तर त्या साईजनुसार सेटिंग करावं लागते याची मशीनची एकदा का सेटिंग झाली का मग आपण काम करायला सुरुवात करतो. आता आपलं मशीन जे आहे ते मशीन मिनटाला 100 बॅग बनवतं. तर मग ते आपल्यावर आपण किती प्रोडक्शन करणार, काय करणार. तर एका मिनटाला 100 बॅग होतात म्हटल्यावर साधारण दिवसभरात कमीत कमी 200 ते 300 किलो माल तयार होतो. मार्केटबद्दल जर बोलणार म्हटलं तर हे मार्केट सगळं लोकल मार्केट आहे. आपण बाहेर पण पाठवू शकतो, आपण इंडिया मार्टवर पण आपलं हे करू शकतो, रजिस्ट्रेशन करू शकतो. आणि आपल्याला एकदम मोकळं मार्केट आहे. हे गरजेची वस्तू म्हणजे अशी की आता सगळीकडं प्लास्टिक बंदी असल्यामुळे सगळे लोक आता पेपर बॅगचाच वापर करत आहे. तर आपल्याला मार्केटचं पूर्ण मोकळं आहे. आपण कुठेही बॅग विकू शकतो. तुमचं फळवालेपासून ते स्वीटच्या दुकानापर्यंत, तुमच्या कपड्या दुकानापासून तर मॉलपर्यंत सगळ्या ठिकाणी बॅग वापरल्या जातात. मार्केटिंगसाठी बरंच आपल्याला हे करता येईल, कारण की आता सगळं झोमॅटो, परत तुमचं जेवढे पण पार्सल पॉईंट आहे, आता भरपूर ठिकाणी पार्सल पॉईंट झालेले आहेत. ठिकठिकाणी पार्सल पॉईंट आहे, वडेपावड्याची दुकानं आहेत भरपूर ठिकाणी, सगळ्या ठिकाणी पेपर बॅगच आता वापरली जाते. मला माझ्या व्यवसायामध्ये माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला. माझ्या वडिलांनी तर म्हणजे ते नेहमी माझ्यासोबत काम पण माझ्यासोबत करतात, मला कामात पण खूप मदत करतात. माझे घरचे पण मला व्यवसायामध्ये मदत करतात.
काही पेपर बॅग ऑर्डर असली मोठी तर त्या ऑर्डरला पण ते बरंच मला मदत करू लागतात ऑर्डर कंप्लीट करण्यासाठी. आताच्या कंडिशनला मार्केट पण मार्केट चांगल्या प्रतीचं भेटतं आहे. मार्केट पण सगळ्याच ठिकाणी पेपर बॅग वापरल्यामुळं ऑर्डर पण भरपूर असतात. 100 ते 150 किलो माल मी रोज सेल करतो आहे आणि चांगला प्रतिसाद पण मला चांगला मिळतो आहे. मी नवीन उद्योजकाला आता हेच सांगेल की असा प्रयत्न आपण केला पाहिजे की आपण नवीन काहीतरी देऊ शकतो किंवा आपल्याकडनं काहीतरी नवीन हे नोकरीच्या मागे न पडता आपल्या स्वतःचा व्यवसाय उभा कसा करता येईल याकडे जर नवीन नवोद्योजकांनी जर विचार केला म्हणजे त्याच्याबद्दल कोणी आपली माझ्यासारख्या मुलांनी जर विचार केला तर ते नक्कीच चांगलं राहील.